नमस्कार मैत्रिणीनो, मी ज्योती किचनमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी भेंडीचं सार घेऊन आलेली आहे, मस्त असं मालवणी पद्धतीमध्ये. आणि त्याच्याबरोबर खायला मी भेंडी अशी रवा फ्राय घेऊन आलेली आहे, एकदम मस्त. आणि याचं मधलं जे सारण वगैरे एकदम टेस्टी केलेलं आहे आणि मस्त अशी ही दोन्ही रेसिपी झालेल्या आहेत. तर असं कधीतरी आपल्याला जेवणाचं जर कंटाळा आला, मच्छीची कढी खायची जर इच्छा आली आणि जर त्या दिवशी मच्छी खाऊ शकत नाही, तर आपण हे असं भेंडीचं सार आणि भेंडी फ्राय करू शकतो. खूप छान लागते. तर मी रेसिपी दोन्ही कशा बनवल्या त्यासाठी माझा पूर्ण व्हिडिओ नक्की पहा. तर 1/2 किलो अशी मी भेंडी घेतलेली, अशी कवळी भेंडी घ्यायची आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. काय तर आता मी त्याचं वाटण करायसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. तर 1 वाटी ओलं खोबरं, 5-6 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या, एक छोटासा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि थोडीशी कोथिंबीर थोडी कमी घालायची. आता ह्याच्यात घालायसाठी मी मसाल्याचा वापर नाही केलेला आहे, तर बेडकी मिरची घालणार आहे. तर हे 5-6 बेडकी मिरची घ्यायची आणि 1 चमचा धने घ्यायचा आणि हे पाण्यात घालून हे धुवून घ्यायचं आहे. भिजत वगैरे असं ठेवायचं नाही. आणि हे चांगलं असती मिक्सरला असं बेडकी मिरची आणि धने भरडून घ्यायचे आहेत. तर आधी मिक्सरला मी भरडून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी खोबरं आणि कांदा, लसूण आणि हे सगळं घालून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे आपल्याला. आणि एक तिखट, जर तुम्हाला आमटी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही 1-2 हिरव्या मिरच्या घालू शकता. तर मी एकच घातलेली आणि अर्धा चमचा हळद घातले आणि हे मिक्सरला वाटून याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर आता मी भेंडी कापून घेते. तर भेंडी आता मी चांगली स्वच्छ आधी धुवूनच घेतलेली आहे. तर असे मी 4 भाग करणार आहे, असे पातळ, आणि त्याला असे मधून कापून घेतलेलं आहे. तर अशी ही भेंडी कापून घ्यायची आहे. असे मी सगळी भेंडी आता कापून घेते. आता हे झालेलं आहे रेडी. आता दुसरं मी भेंडी फ्रायसाठी कटिंग करून घेते. तर ह्याला मधून फक्त असं काप द्यायचं आहे, असं पूर्ण कापायचं नाही बघा, असं मध्ये, म्हणजे याच्यात सारण भरायचं आहे आपल्याला. तर अशी एक फक्त चीर मारून घ्यायची, कट करून घ्यायचं आहे. तर आता मी अशी सगळी भेंडी कटिंग करून घेते. आणि आता मी आमटीत घालायसाठी एक टॉमॅटो कापून घेतो. तर तुम्हाला जर वाटणामध्ये घालायचं तुम्ही घालू शकता, पण मला असे टॉमॅटो जरा मोठे असे आवडतात आमटीमध्ये. आता मी गॅसवर एक भांडं ठेवलं आहे, ते मातीचं भांडं आहे. खूप छान लागतं याच्यामध्ये कढी केली की, सार केली की, मच्छीचं सार वगैरे खूप छान लागतं. तर नक्की या पद्धतीत एकदा करून पहा. तर आता मी चांगलं थोडंसं असं गरम, म्हणजे पूर्ण असं गरम करायचं नाही ना, ते फुटू शकतं. तर थोडंसं गरम झालं की याच्यात तेल घालायचं आहे. आणि तेल घालून झाल्यानं 3-4 चमचे तेल घातलेलं आहे. आणि याच्यामध्ये ही भेंडी जराशी परतून घ्यायची आहे. 5 मिनटं मी चांगली परतून घेतले. आता याच्यामध्ये एक छोटासा कांदा घेतला बारीक चिरून आणि तोही व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता थोडासा मी याच्यात कढीपत्ता घालते आणि तोही जरा व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता हे बघा, मस्तपैकी असं सगळं हे झालेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मगाशी जो टोमॅटो कापून ठेवला होता तो मी घातलेला आहे. तर तोही व्यवस्थित परतायचा. याच्यामध्ये परताना ह्याच्यामध्ये थोडंसं मी जाडं मीठ घातलेलं आहे, थोडंसं घालायचं आहे. नंतर परत लागल्यावर आपण चवीनुसार घालायचं आहे मीठ. तर आता हे झालेलं आहे व्यवस्थित. आता मी मगाशी जे वाटण केलं होतं ते सगळं मी ह्याच्यात घालून घेते आणि जरा एकदा परतून घ्यायचं 2 मिनटं. आणि परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला जेवढी ही कढी पातळ पाहिजे, हे सार किती पातळ पाहिजे, त्या हिशोबाने तुम्ही ह्याच्यात पाणी घालायचं आहे. तर मी असं हे थपथपीत असं, म्हणजे एवढंही पातळ नाही केलेलं आहे. हे सार आपण भाताबरोबर आपण खाऊ शकेल एवढं मी पातळ करणार आहे. तर अजून थोडंसं मी याच्यात पाणी अजून ॲड करते. आणि ह्याच्यामध्ये मी चव बघितली तर त्याला मीठ कमी जरा लागलं, तर मी ह्याच्यात मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. आणि ह्याला झाकण लावून 5 मिनटं अशी उकळी द्यायची आहे. तोपर्यंत आपण ही भेंडी व्यवस्थित अशी याचा मसाला तयार करून भरून घेऊया. तर आता मी एक प्लेट घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी 1 वाटी ओलं खोबरं घेणार आहे. आता त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा हळद घालणार आहे. हळद घालून झाल्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि 1 चमचा मी लाल तिखट घालणार आहे आणि 1 चमचा मालवणी मसाला. तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आणि 1 चमचा मी आलं लसूणची पेस्ट घालणार आहे आणि थोडीशी मी कोथिंबीर घालणार आहे. आता हे सगळं हाताने ना मिक्स करून, म्हणजे चुरून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे याला मसाला वगैरे व्यवस्थित या खोबऱ्याला लागला पाहिजे. तर आता व्यवस्थित हे मी मिक्स करून झालेलं आहे. आता हे सारण या भेंडीमध्ये भरायचं आहे. तर आता मी सगळं असं हे सारण सगळ्या ह्या भेंडीमध्ये बघा हे असं भरून घेते मी. तर अशी मी ही सगळ्या भेंडीला हे सारण भरून घेते.
तर हे झालेलं आहे सारण भरून. आता ह्याला लावायसाठी मी थोडंसं रवा आणि तांदळाचं पीठ घेणार. तर तांदळाचं पीठ असं मी अर्धी वाटी घेतलेलं आहे, छोटी अर्धी वाटी घेतलेलं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे, थोडासा मसाला घालायचा आहे आणि 1 चमचा मी रवा घातलेला आहे, जास्त नाही घातलेला आहे. तर आता हे सगळं असं मी हाताने मिक्स करून ह्याला मी लावून घेणार आहे. तर मी आधी पहिलं सार बघते. तर सार हे तयार झालेलं आहे. आता चांगली अशी उकळी पण आलेली आहे. एकदा चांगलं असं हे सार हलवून घ्यायचं आहे चमच्याने आणि मस्तपैकी बघा सगळे असं व्यवस्थित आलं आहे, मसाला वगैरे व्यवस्थित लागलेला आहे. आता हे मी सार गॅस बंद करते आणि मी भेंडी फ्राय करायला घेते आता. तर आता हे भेंडीला मी आता हा जे मगाशी रवा आणि तांदळाचं पीठ करून ठेवलं होतं बॅटर, आता हे व्यवस्थित त्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे जरा थोडंसं कुरकुरीतपणा यायला. तर आता हे मी सगळं असं हे लावून घेते. एका बाजूला मी गॅसवर तवा ठेवलेलाच आहे गरम करायला. तर मी तवा चांगला गरम करून झालेला आहे. आता याच्यामध्ये मी तेल घालते आणि ह्याला भेंडी मी फ्राय करायला तव्यावर सगळे व्यवस्थित घालून घेते. आता हे घालून घेते. आता हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं तेल अजून जरा वरून घालते मी, म्हणजे व्यवस्थित आता भाजले जातील हे भेंडी. आणि चांगलं असं पहिलं फास्ट गॅसवर हे भेंडी सोडायच्या, नंतर मग गॅस बारीक करायचा आहे आणि चांगलं असं हे खरपूस असं एकदम व्यवस्थित कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता मी एका बाजूने व्यवस्थित आता हे परतून घेते. तर हे सगळे आता परतून झालेले आहेत. आता मी दुसऱ्या बाजूने पण व्यवस्थित आता भाजून घेते आणि भाजून झाले की परत एकदा मी परतून घेते आणि मग परतून झाले. आता हे बघा मस्तपैकी असे हे तयार आहेत. 2 मिनटं थोडंसं राहू दे अजून जरा व्यवस्थित झालेलं. आता मी हे काढून घेते. मस्तपैकी बघा कलरसुद्धा सुंदर आलेला आहे आणि खायला खूप अप्रतिम लागतात हे. तर आता मी हे सगळं काढून घेते. तर मस्तपैकी हे भेंडीचं सार तयार आहे. एकदम कमी वेळात केलेलं आहे आणि मस्तपैकी झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. तर ही भेंडीचं सार आणि रवा फ्राय भेंडी कशी वाटली ही मला नक्की सांगा. आणि ह्या दोन्ही जर रेसिपी तुम्हाला आवडल्या असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच मी तुम्हाला अवघड रेसिपी एकदम सोप्या पद्धतीत करून दाखवेल. धन्यवाद.